ओके, आता आपला अप्पर लिम्बचा हा लास्ट व्हिडिओ आहे. अप्पर लिम्बच्या दोन व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला ह्युमेरस शिकवलं आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये रेडियस आणि अल्ना शिकवला. आता आपण रिस्टच्या खाली जाणार. ही डायग्राम तुम्हाला लोअर एंड ऑफ रेडियस अँड लोअर एंड ऑफ अल्ना, तीच डायग्राम आपण आता इथं थोडी मोठी काढणार. फक्त लोअर एंड काढून दाखवतो किंवा पूर्ण अल्ना काढू आपण. ही ऑलिक्रिनॉइड प्रोसेस, ही कोरोनॉइड प्रोसेस, मधातली ट्रॉक्लियर नॉच ऑर सिग्मॉइड नॉच, इथं शाफ्ट ऑफ अल्ना, इथं हेड ऑफ अल्ना, स्टायलॉइड प्रोसेस, इथं हेड ऑफ रेडियस, नेक ऑफ रेडियस, रेडियल ट्युब्रॉसिटी, ही शाफ्ट ऑफ रेडियस आणि इथे स्टायलॉइड प्रोसेस. दोघांच्या मधात असते इंट्रॉशियस मेम्ब्रेन. आता रेडियस आणि अल्ना च्या खाली गेलो आपण रिस्ट रिजन मध्ये, तर इथे 8 कार्पल्स बसलेले असतात. 8 कार्पल्स, त्याच्यामध्ये पहिल्या रो मध्ये 4 आणि दुसऱ्या रो मध्ये 4. त्याचा स्कॅफॉइड हा ल्युनेट, हा ट्रायक्विट्रल आणि हा पिसिफॉर्म. हे पाठ करायचे. स्कॅफॉइड, ल्युनेट, ट्रायक्विट्रल, पिसिफॉर्म. स्कॅफॉइड, ल्युनेट, ट्रायक्विट्रल, पिसिफॉर्म पहिली रो सांगितली मी, पण कशी सांगितली? लॅटरल टू मिडियल, म्हणजे रेडियस लॅटरली असते. लॅटरल टू मिडियल पहिली रो घ्यायची. स्कॅफॉइड, ल्युनेट, ट्रायक्विट्रल, पिसिफॉर्म. स्कॅफॉइड, ल्युनेट, ट्रायक्विट्रल, पिसिफॉर्म. नेक्स्ट रो पुन्हा लॅटरल टू मिडियलच, इकडून इकडे नाही जायचं, आता इकडूनच इकडे यायचं. स्कॅफॉइड, ल्युनेट, ट्रायक्विट्रल, पिसिफॉर्म. नंतर ट्रॅपेझियम, ट्रॅपेझियम, ट्रॅपेझॉइड, ट्रॅपेझॉइड. नंतर कॅपिटेड, कॅपिटेड. आणि लास्ट असते हॅमेट. असे आपल्याला पहिल्या रोतले 4 कार्पल लॅटरल टू मिडियल आणि दुसऱ्या रो मधले 4 कार्पल लॅटरल टू मिडियल. स्कॅफॉइड, ल्युनेट, ट्रायक्विट्रल, पिसिफॉर्म, ट्रॅपेझियम, ट्रॅपेझॉइड, कॅपिटेड, हॅमेट. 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 असं तुम्ही पण म्हणायचं, म्हणून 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 हे पाठ करायचं. याच्यामध्ये तुम्हाला MCQ जर पाहायचा असणार तर कॅपिटेड नावाचं कार्पल हे तुमच्या बॉडीतलं लार्जेस्ट कार्पल म्हणून ओळखलं जाते. आपण म्हणतो ना कॅपिटल लेटर काढा म्हणजे मोठं लेटर काढा, तसं सगळ्यात कार्पल मधलं सगळ्यात मोठं कार्पल याला कॅपिटेट म्हणतात. आणि आपली खिळे काढण्याची हातोडी जशी असते, खिळे काढण्याची जी हॅमर असते तिला जसे समोरच्या साईडनं हुक असते, असा हॅमेटला हुक असते. म्हणून लॅटिन लोक ज्या पार्टला हुक असते त्याला हॅमेट म्हणत असतात. हॅमर सारखी दिसते तो, म्हणून त्याला आपण हॅमेट म्हणतो. लार्जेस्ट कार्पल कॅपिटेट आणि हॅमेट कंटेनिंग हुक. तसं पाहिलं तर प्रत्येकाचं एक एक पॉईंट लक्षात ठेवायला पाहिजे, पण ते थोडं तुम्हाला डीप होईल. स्कॅफॉइड हा बोटसारखा असतो, छोटी बोट असते तसा, म्हणजे स्कॅफॉइड बोट शेपेट अशी बोट असते ती, त्या बोटसारखा, दॅट इज स्कॅफॉइड बोट शेपेट. ल्युनेट हापमून म्हणजे चंद्रकोरासारखा असतो. ट्रायक्विट्रल, ट्राय म्हणजे 3 आणि क्विट्रल म्हणजे अँगल, जो ट्रँग्युलर असतो त्याला ट्रायक्विट्रल म्हणतात. पिसिफॉर्म वटाण्यासारखा असतो, पी शेपेट. स्कॅफॉइड बोट शेपेट.
ल्यूनेट हाफ मून शेपेड, ट्राइक्यूट्रल ट्रायंगुलर, पीसी फॉर्म पी शेपेड, ट्रॅपेझियम लहान लेकराचा बेबी जो असतो लहान लेकरांचा शू जसा असतो तसा दिसतो बेबी शू शेपेड, ट्रॅपेझॉइड पूर्ण चौकोनी असतो क्वाड्रिलॅटरल, कॅपिटेट लार्जेस्ट कार्पल असतो आणि हॅमेटला हुक असते। हे स्पेशालिटी जर तुमच्या लक्षात नसेल राहत तर ठीक आहे, पण दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या, कॅपिटेट हा लार्जेस्ट कार्पल आहे आणि हॅमेटला हुक असते। म्हणून स्कॅफॉइड ल्यूनेट ट्रायक्युट्रल पिसिफॉर्म, ट्रॅपेझियम ट्रॅपेझॉइड कॅपिटेट हॅमेट, हे तुमचे 8 कार्पल्स आहेत। आता या कार्पलच्या खाली गेलो आपण की 5 मेटाकार्पल्स असतात, एक अंगठ्यासाठी फर्स्ट मेटाकार्पल, इंडेक्स फिंगरसाठी सेकंड मेटाकार्पल, मिडल फिंगरसाठी थर्ड मेटाकार्पल, रिंग फिंगरसाठी फोर्थ मेटाकार्पल, लिटिल फिंगरसाठी फिफ्थ मेटाकार्पल, म्हणजे हे 5 मेटाकार्पल असतात, 5 मेटाकार्पल। आणि अंगठ्यामध्ये दोनच फॅलेंजियस असतात, आपण अंगठा पाहला तर त्याच्यात 1 आणि 2, बाकी बोटांमध्ये 3-3 कांडे असतात, कांड्यांमध्ये जे बोन असतात त्यांना फॅलेंजियस म्हणतात। म्हणून अंगठ्यामध्ये 2 फॅलेंजियस आहेत आणि बाकीच्या बोटांमध्ये 3-3 फॅलेंजियस आहेत। आता अंगठ्यामध्ये जो पहिलं फॅलेंजियस आहे जे बॉडीच्या जवळ असते त्याला प्रॉक्झिमल फॅलिंग्स म्हणतात, दूर असते त्याला डिस्टल फॅलिंग्स म्हणतात। आता यांच्यामध्ये 3 आहेत म्हणून प्रॉक्झिमल फॅलिंग्स, मिडल फॅलिंग्स, डिस्टल फॅलिंग्स, प्रॉक्झिमल फॅलिंग्स, मिडल फॅलिंग्स, डिस्टल फॅलिंग्स, प्रॉक्झिमल मिडल डिस्टल, प्रॉक्झिमल मिडल डिस्टल। आता तुम्हाला एका हातामध्ये फॅलेंजियस किती आहेत हे जर मोजायचे असतील तर 14 फॅलेंजियस भरतील, 3 आणि 3 6 आणि 3 9 आणि 3 12 आणि 2 14 14 फॅलेंजियस, नंतर 5 मेटाकार्पल, नंतर 8 कार्पल, नंतर 1 रेडियस, 1 अल्ना आणि 1 ह्युमेरस, असे एकूण आपल्या अप्पर लिममध्ये किती बोन असतात। अप्पर लिममध्ये ह्युमेरस 1 असते जे आर्ममध्ये बसलेलं आहे, रेडियस 1च असते जे फोरआर्ममध्ये लॅटरली बसलेलं आहे, अल्ना पण 1च असते जे फोरआर्ममध्ये मिडियली बसलेलं आहे, कार्पल्स एकूण 8 असतात जे रिस्टमध्ये बसलेले आहे, मेटाकार्पल्स ज्याच्यामुळे तुमचा पाम तयार होतो हाताचा तळवा तयार होतो ते 5 असतात, आणि बोटांमध्ये जे आपल्या बसलेले बोन्स असतात त्यांना फॅलेंजियस म्हणतात, ते एकूण 14 असतात। म्हणजे 14 आणि 5 19 19 आणि 8 27 28 29 30 अप्पर लिंब, हे पूर्ण अप्पर लिंबचे बोन्स आहेत, MCQ सांभाळायचा। अप्पर लिंब कंटेन 30 बोन, एकूण अप्पर लिंबमध्ये 30 बोन असतात, आणि अप्पर लिंब्स जर असलं तर मग 60 बोन होती, कारण 30 एका हातात 30 दुसऱ्या हातात। ह्युमेरस रेडियस अल्ना 8 कार्पल 5 मेटाकार्पल 14 फॅलेंजियस, असं पहिले पाठ करायचं। ह्युमेरस रेडियस अल्ना 8 कार्पल 5 मेटाकार्पल 14 फॅलेंजियस, हे एक सेंटेन्सच तयार करायचं, ह्युमेरस रेडियस अल्ना 8 कार्पल 5 मेटाकार्पल 14 फॅलेंजियस, ह्युमेरस रेडियस अल्ना 8 कार्पल 5 मेटाकार्पल 14 फॅलेंजियस, ह्युमेरस रेडियस अल्ना 8 कार्पल 5 मेटाकार्पल 14 फॅलेंजियस, ह्युमेरस रेडियस अल्ना 8 कार्पल 5 मेटाकार्पल 14 फॅलेंजियस, ह्युमेरस रेडियस अल्ना 8 कार्पल 5 मेटाकार्पल 14 फॅलेंजियस, हे पहिलं सेंटेन्स। दुसरं सेंटेन्स पाठ करायचं 8 कार्पलचं, स्कॅफॉइड ल्यूनेट ट्रायक्युट्रल पिसिफॉर्म, ट्रॅपेझियम ट्रॅपेझॉइड कॅपिटेट हॅमेट,
स्कॅफॉइड ल्युनेट ट्रायक्युट्रल पिसिफॉर्म ट्रॅपेझियम ट्रॅपेझॉइड कॅपिटेट हॅमेट स्कॅफॉइड ल्युनेट ट्रायक्युट्रल पिसिफॉर्म ट्रॅपेझियम ट्रॅपेझॉइड कॅपिटेट हॅमेट म्हणजे तुम्ही हे दोन सेंटेन्स पाठ केले की तुमचे बॉडीतले 60 बोन पाठ झाले 30 या हातातले आणि 30 या हातातले फर्स्ट सेंटेन्स कोणतं सांगितलं ह्युमेरस रेडियस अल्ना 8 कार्पल 5 मेटाकार्पल 14 फॅलेंजियस ह्युमेरस रेडियस अल्ना 8 कार्पल 5 मेटाकार्पल 14 फॅलेंजियस हे फर्स्ट सेंटेन्स सेकंड सेंटेन्स 8 कार्पलचे नावं स्कॅफॉइड ल्युनेट ट्रायक्युट्रल पिसिफॉर्म ट्रॅपेझियम ट्रॅपेझॉइड कॅपिटेट हॅमेट स्कॅफॉइड ल्युनेट ट्रायक्युट्रल पिसिफॉर्म ट्रॅपेझियम ट्रॅपेझॉइड कॅपिटेट हॅमेट हे दोन सेंटेन्स अप्पर लिमचे मी तयार करून दिले ज्याच्यात 60 बोन झाले तसेच लोअर लिमचे पण मी दोनच सेंटेन्स तयार करून देईन ज्याच्यामध्ये पण तुमचे 60 बोन्स पूर्ण होतील फीमर टिबिया फिब्युला पटेला 7 टार्सल 5 मेटा टार्सल 14 फॅलेंजियस असं फीमरमध्ये लोअर लिममध्ये पाठ करू आपण म्हणजे तुम्हाला 30 बोन पहिल्या सेंटेन्समध्ये होतील आणि लोअर लिममध्ये 7च टार्सल्स असतात हातामध्ये कार्पल्स असतात लोअर लिममध्ये टार्सल्स असतात टॅलस कॅल्केनियस नॅव्हिक्युलर क्युबॉइड 3 क्युनिफॉर्म त्याची काळजी करू नका ते मी पुढे तुम्हाला डायग्राम काढून पाठ करून घेईल आज फक्त तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर व्हिडिओ 2 वेळेस 3 वेळेस पाहायचा मग माझ्यासोबत म्हणून पाहायचं आणि व्हिडिओ संपल्यानंतर स्वतः हे दोन सेंटेन्स म्हणून पाहायचे ह्युमेरस रेडियस अल्ना 8 कार्पल 5 मेटाकार्पल 14 फॅलेंजियस हा पहिला आणि दुसरं सेंटेन्स स्कॅफॉइड ल्युनेट ट्रायक्युट्रल पिसिफॉर्म ट्रॅपेझियम ट्रॅपेझॉइड कॅपिटेट हॅमेट ओके